बातम्यांची अपडेट राहण्याकरता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, V24 तासच्या मराठी बातमीपत्रात आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी राणी गजबिये. तर बघूया सविस्तर मराठी बातमीपत्र. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बगल देऊ देशाचे नेते 370 कलमाचे राजकारण या निवडणुकीत करत आहे, असा घणाघात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी मणेराजुरी येथे जाहीर सभेत केला. या सभेला मोठा प्रतिसाद मिळाला. मणेराजुरी तासगाव येथील तासगाव कवठे महाकाड विधानसभेच्या राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार सुमनताई आर पाटील यांच्या प्रचारार्थ ऑइल मिलच्या मैदानात जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी शरद पवार म्हणाले की बेरोजगारी वाढली, उद्योगधंदे बंद पडले, याकडे लक्ष नाही. सत्तेचा वापर यांनी विरोधकांना कोंडीत पकडण्यासाठी केलाय. आम्ही सत्तेत होतो तेव्हा शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा बोजा होतो, तो आम्ही सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला, पण हे सरकार संकट काळात शेतकऱ्यांच्या बरोबर नाही, त्यांची विचारपूस करण्यास तयार नाही. सरसकट कर्जमाफी देण्याची धमक या सरकारमध्ये नाही. अनेक कंपन्या बंद पडल्या, अनेकांचे रोजगार गेले, बेकारी वाढली, पण हे सरकार रोजगार वाढीचे विचार करत नाही, संकटात केंद्र सरकार मदत करीत नाही. राज्याच्या निवडणुकीत पंतप्रधान व केंद्राचे मंत्री येतात, महाराष्ट्रातील प्रश्न राहिले बाजूला व एकच विचारतात, शरद पवारने क्या किया. तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही 5 वर्ष काय केले ते सांगा, यांना झोपेत सुद्धा शरद पवार दिसतोय का, असा टोलाही पवारांनी हाणला. V24 तास करिता सनी लोंढे, सांगली. आदर्श विद्यालय आरवी येथे दिनांक 15 ऑक्टोबर 2019 डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांची जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक राजेश सोळंकी प्रमुख अतिथी म्हणून रवींद्र कडू सौ सीमा दुधात उपस्थित होते. याप्रसंगी शिरभाते अशोक वानखेडे यांनी पुस्तके वाटप केली. शिक्षक वृंद विद्यार्थ्यांनी पुस्तकाचे वाचन केले. तसेच विद्यार्थी व मंचावर उपस्थिती मान्यवरांनी डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्या जीवन कार्यावर विचार व्यक्त केले. V24 तास करिता दिनेश सोळंकी, आरवी. वंचित बहुजन आघाडी राजुरा विधानसभा क्षेत्राचे उमेदवार गोद्रू पाटील जुमनाके यांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, असे आवाहन राजीव गांधी कला महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग जाधव व कार्यकर्त्यांनी केले. राजीव गांधी कला महाविद्यालयाचे संस्थापक पांडुरंग जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पाटण येथे रॅली काढून प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तर राजीव गांधी महाविद्यालयाच्या पटांगणावर प्रचारसभा घेण्यात आली असून पांडुरंग जाधव बोलताना म्हणाले, हे निवडणूक विकासाची आहे, आम्ही हे निवडणूक लढतोय विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. गेल्या कित्येक वर्षापासून जीवती तालुक्याचा विकास झाला नाही. बेरोजगारी प्रश्न असो, उद्योगांचा प्रश्न असो या वंचित शिक्षकांचा प्रश्न असो, कुठलाच विकास झालेला नाही. जीवती तालुक्याचा जर विकास घडून आणायचा असेल तर येत्या 21 तारखेला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोद्रू पाटील जुमनाके यांना जनतेनी भरपूर मताने निवडून देण्यात यावे, असे आवाहनही केले. राजुरा विधानसभेची निवडणूक मी वंचित बहुजन आघाडीने गोंडवाना गणतंत्र पार्टीकडून लढवत आहे आणि या निवडणुकीमध्ये मी निवडून आल्यास या भागामध्ये विधानसभेमध्ये राहणारा सर्व समाजातील सर्व घटकातील सर्व वंचित लोकांचा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा, सुशिक्षित बेरोजगारांचा, शेतमजुरांचा आणि संपूर्ण माणिगड पहाडावर हे वन घोषित झालं, फॉरेस्ट घोषित झालेलं आहे की या मुद्द्यावर ही फॉरेस्टच्या विरोधात फॉरेस्टमधून ही जमीन वगळून शेतकऱ्यांना पट्टेछा देण्यासाठी रेवणीमध्ये डायव्हर्ट करेल, असा हे मुद्दा मी सर विधानसभेत मांडेल. वंचित बहुजन आघाडीची रॅली पाठणगावातील प्रमुख मार्गावरून निघाली असून या रॅलीला जत्रेचे स्वरूप आले होते. तर पाठणगावातील जनताही या रॅलीत सहभागी झाली होती. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोद्रू पाटील जुमनाके हे प्रचंड बहुमताने निवडून येतील, असे आवाहनही केले. वाढदिवसाचा निमित्त या ठिकाणी गोद्रू पाटील जुमनाके यांच्या प्रचार सभेचं जाहीर आयोजन करण्यात आलेलं होतं आणि आमची लढाई ही निवडून येण्याची लढाई आहे. आम्ही निवडणूक जिंकणार आहोत. विरोधक आमच्या कोणत्या नंबरवर राहतील हे आम्हाला सांगता येणार नाही, परंतु 24 तारखेला आमचा विजय निश्चित आहे आणि या विजयाच्या
संदर्भाने आज माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी प्रचार सभेचं आयोजन झालं. V24 तास करिता आकाश नामेवार सह गणेश लोंडे गडचांदूर. या ठिकाणी चारही तालुक्यात तीनही तालुक्याचे तालुका भारिप बहुजन महासंघाचे तालुका अध्यक्ष उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम माझ्या या मतदार बंधूंना आणि माझ्या उपस्थित कार्यकर्त्यांना एकच विनंती करेन की येणाऱ्या 21 तारखेला आरी चिन्हा समोरचं बटन दाबून आमचे नेते आदरणीय गोदरू पाटील जुन्नागे यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचवायचं आहे. हिंगणघाट विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार माजी आमदार राजू तिमांडे यांच्या प्रचारार्थ जिल्ह्यातील समुद्रपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशसचिव अमोल मिटकरी यांच्या प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रचारसभेला संबोधित करताना अमोल मिटकरी यांनी आपल्या नेहमीच्या विनोदी शैलीत सरकारवर सडकून टीका करीत उपस्थितांचे चांगलेच मनोरंजन केले. मिटकरी पुढे म्हणाले की शेतकऱ्यांना सरकारने 5 वर्षात मरायला लावले असाही आरोप त्यांनी यावेळी केला. V24 तास करिता मोहसिन खान हिंगणघाट. रेड्डीने काल परवा म्हटलं दसऱ्याच्या दिवसाला माजी सरसंघ संचालकाचा त्या काळातला एक सचिव की मोहन भागवतांच्या नेतृत्वात मी बॉम्बस्फोट केले, ही बातमी कुठे टीव्हीवर दिसली का तुम्हाला? नाही दिसली. या बातम्या लपवल्या जातात. आज झाडं कापली कुठं बातम्या दिसल्या का? त्यांच्या सभेकरता झाडं कापतात, भिंत्या फाडतात, आमच्या शेतकऱ्यांना यांनी मरायला लावलं 5 वर्षामध्ये. मग आता यांनी 52 पुणेचं तिकीट कापलं, यांनी एकनाथराव खडसे साहेबांचं तिकीट कापलं. यांनी दिलं कोणाला तिकीट? ऐकून घ्या, तुम्हाला कुठली मुलगी आवडली तर मला दाखवा, नाही तिला घरातून उचलून आणलो तर नावाचा राम कदम नाही. त्या राम कदमला तिकीट दिलं बीजेपीवाल्यांनी. तिकीट यांनी दिलं कोणाला? रावसाहेब दानवेच्या मुलाला तिकीट दिलं, अंबादास दानवेला. अंबादास संतोष दानवेला नंबर 3. गरिबाची आर्थिक उन्नती केल्यावरच देशाची अर्थव्यवस्था गतिमान होईल असे प्रतिपादन खासदार राहुल गांधी यांनी दिनांक 15 ऑक्टोबर 2019 जाहीर सभेत केले. तालुका क्रीडा संकुल मैदानावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, शेतकरी स्वाभिमान पक्ष व समाजवादी पक्षाच्या वतीने आर्वी विधानसभा क्षेत्राचे उमेदवार आमदार अमर काळे यांचे प्रचारार्थ राहुल गांधी आले असता जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी आर्वी आष्टी कारंजा परिसरातील महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. जवळपास 12,000 ते 14,000 मतदारांचा सहभाग होता. 2 दिवस 500 ते 700 पोलिसांकडून चोख बंदोबस्त करण्यात आला, यामुळे वाहतूक व्यवस्था सुरळीत होती. V24 तास करिता दिनेश सोळंकी आर्वी. मुसोलिनी हिटलरच्या विचाराने प्रेरित दुपट्टी राष्ट्रवाद असून नथुराम गोडसेंना मानणाऱ्यांनी आम्हाला राष्ट्रवाद शिकू नये अशी टीका छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी भाजपावर केली. अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या काँग्रेस उमेदवार यशोमती ठाकूर यांच्या नांदगाव पेट येथे प्रचारसभेत ते बोलत होते. मोदींच्या विरोधात बोलले तर देशद्रोही ठरवल्या जाते. पुलवामा हल्ल्याची चौकशी का झाली नाही? 150 किलो आरडेक्स आलं कुठून? 15 लाख देणार होते ते कुठे गेले? असं म्हणत छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी भाजपावर निशाणा साधला. महाराष्ट्र संताची भूमी या ठिकाण करून समतेचा संदेश दिला गेला असेही त्यांनी सांगितले. पंतप्रधान मोदी 370 वर बोलतात पण शेतकऱ्याच्या प्रश्नावर मात्र बोलत नाही. भाजपच्या सरकारने निवडणुकीच्या वेळी दिलेला एकही आश्वासन पूर्ण केले नसून सरकारने RBI मधून 1,74,000 कोटी रुपये काढून उद्योगपतीच्या खात्यात टाकले, पण तेच पैसे शेतकऱ्यांना थेट दिले असते तर आर्थिक मंदी आली नसती असेही भूपेश बघेल म्हणाले. देशाला बेरोजगारीच्या खाईत भाजप सरकारने टाकले असून भाजपच्या चुकीच्या धोरणामुळे देश आर्थिक मंदीच्या खाईत गेला आहे. देशात मंदीची लाट आहे पण छत्तीसगडमध्ये मंदी नाही असेही मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी म्हटले. V24 तास करिता राजेंद्र वाटाने अमरावती. भारतीय जनता पार्टी के लोग गांधी को अपनाना चाहते हैं, बहुत अच्छी बात है, हम स्वागत करते हैं, लेकिन मैं कहना चाहूंगा यदि गांधी अमर रहे का नारा आप लगाना चाहते हैं तो फिर गोडसे की भी निंदा करने को होगी जिन्होंने उसकी हत्या की. कोई भारतीय जनता पार्टी RSS के एक भी आदमी गोडसे मुर्दाबाद का नारा लगा ले. जब आप दिल से गांधी को अपना नहीं सकते तो उसकी जयंती क्यों मना रहे हैं? आप दिल से बात करिए,
क्योंकि संत महात्मा है वो दिल की बात करते थे, हृदय की बात करते थे। ये दर्शन, जितने संत महात्मा हिंदुस्तान के, उन्होंने दर्शन की बात कही है, जो देखा उसे उन्होंने समाज को बताया। ये हमारा दर्शन है, भारतीय दर्शन। और ये भारतीय जनता पार्टी आरएसएस, जिसका मुख्यालय नागपुर में है, मैं कहना चाहता हूं इनका राष्ट्रवाद क्या है। हमारा राष्ट्रवाद तो बता दिया, इसमें भंगी के भी स्थान है, इसमें चर्मकार के भी स्थान है, इसमें किसान के भी स्थान है, इसमें महिलाओं के भी स्थान है, इसमें नौजवानों के भी स्थान है, इसमें बुनकरों के स्थान है, इसमें हर समाज का स्थान है। और जो असहमति भी है, आवाज कितनी भी कमजोर क्यों न हो, असहमति में भी सम्मान यदि है तो गांधी के दर्शन में, गांधी के विचार में, कांग्रेस के रग रग में है। गोंदिया तालुक्यातील सिरोली येथे मोठ्या भावाने आपल्या सख्या लहान भावाचा धारदार शस्त्राने मानेवर व डोक्यावर वार करून हत्या केली। ही घटना दिनांक 15 ऑक्टोबर 2019 दुपारच्या सुमारास घडली आहे। मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील सिरोली टोली येथे संपत राऊत हे आपल्या दोन अविवाहित मुलासोबत राहत होते। यामध्ये मृतक ललित संपत राऊत वयवर्षे 28 राहणार सिरोली टोली येथे आपल्या घरी प्रकृती बरी नसल्यामुळे झोपला होता। यावेळी मोठा भाऊ मंगेश संपत राऊत वयवर्षे 30 याने रागाच्या भारात मंगळवारी दुपारच्या सुमारास धारदार शस्त्राने झोपेतच मानेवर व डोक्यावर वार करून हत्या केली। हत्या करणारा मोठा भाऊ मंगेश राऊत हा मानसिक विवंचनेत असल्याचे घटनास्थळी भेट दिली असता कळाले। हत्या करण्यामागील कारण अजूनही अद्याप कळलेलं नाहीये। राहते घरी खून करून आरोपी हा घराच्या समोर मोकळ्या जागेत बसला होता। पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपीला ताब्यात घेतले। पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी अर्जुनी मोरला पाठविले। अर्जुनी मोरचे पोलीस निरीक्षक महादेव तोदले यांनी घटनास्थळाला जाऊन भेट दिली। पुढील तपास अर्जुनी मोर पोलीस करत आहे। V24 तास करिता शाहिद पठाण, गोंदिया। मराठी बातमीपत्रात वेळ झाले ते थांबण्याची, तर बघत रहा V24 तास। नमस्कार, बघत रहा V24 तास, आवाज जनसामान्याचा।